बिशप बिशप साहेब म्हाका एक उलोवपाचें आसा. म्हाका एक सांग, ऑलरेडी तुजे बिशप हाऊस आसलेले आनी एक बिशप हाऊस तुका बांदूची कितें जरूरत आसलेली? म्हाका माहीत ना, कोण तरी म्हणता 2 करोड 3 करोडची बांदलेली आसा. पण त्या पैशात, ते जे पैसे आसा, त्या पैशात आमची 500 लोकां इंजिनियर तुवें केली असते, बरें झाले असते. डॉक्टर्स, नर्सीस केले असते, IAS ऑफिसर, UPSC ऑफिसर बनवले असते, तर खूप बरे झाले. आमची जी कम्युनिटी आसा ती वयर येयली असती. तुका माहीत हा तुका माहीत हा आमची लोकां ओपन कॅटेगरीमध्ये आसात. आमकां गव्हर्मेंट जॉब मेळत ना, काय ना. कोण वचतात ती लोकां वचतात खंय? दुबय, कुवेट झाडू पोचा मारतात आणि हॉटेलात रावतात. हां, आणि तेंका नियम कितें? तू तिकडे गेले तर तिकडच्या फादरीची चिठ्ठी घेऊन ये. अरे, तू आपल्या पोटासाठी वचता आणि तू तेंका सांगता, फादर सांगतात चिठ्ठी घेऊन येतात तुझे काजार करून. असे काजार करूचे ना म्हणून भिवून लोकांनी आता हे जे डोनेशन दिले बिशप हाऊससाठी. अरे, तुमकां कित्याक जाय सगळे हे? जेनिझमचे जे प्रिस्टूड आसा तांकां कितें कितें तांकां कितें पयशांची आशा ना. आणि तुमकां पयशांची आशा आसा. लोकांकडून पैसे घेवचे, हे करूचे. तुमकां रांदपाक एक गडी जावो, परत कपडे धुवूंक एक गडी जावो, आणि कितें हे करूंक सगळे काम करूंक गडी जावो. अरे, कित्याक जाय तुमकां हे सगळे? तुम्ही देवाचे लोकांक सांगूचे तुमचे एवढेच काम असा. तुम्ही हे बांधात, ते बांधात, ते बांधा. कित्याक तुम्ही आमच्या लोकांचा चांगला विचार करात. आमच्या लोकांक एज्युकेशन द्यात. तुमच्याकडे एज्युकेशन असा, ते एज्युकेशन द्यात तुम्ही. कमीत कमी एज्युकेशन द्या. तुमच्याकडे व्हडले व्हडले कॉलेजीस आसात, मोठमोठे कॉलेजीस आसात, परत व्हडले व्हडले MBAचे कॉलेजीस आसात, नर्सिंगचे कॉलेजीस आसात, इंजिनिअरिंगचे कॉलेज आहेत. तांकां आमच्या ॲडमिशन दियात आणि तांकां इंजिनियर डॉक्टर बनयात तुम्ही. तुमकां कित्याक जाय हे सगळे? आमची लोकं खालीच असतात अजून. ते हे करतात, खंय वचतात? दुबईक वचतात. हां, तुमकां ही काय जरूरत ना तुमकां. आणि दुसरी तुमकां कितें? तुम्ही लोकांक सांगतात, तुम्ही कितें लोकांक सांगतात? जेजूक टांगलो त्या मनशांनी, तरी जेजून तांकां माफ केले. आणि तुमकां कुणीतरी गाळी दिली तर तुमकां ते सहन जायत ना. आणि तुम्ही त्यांचं रिव्हेंज घेतात, तुम्ही त्याचा बदलो घेतात. ॲनायलमेंट करत ना त्याचं. कित्याक गाळी दितो? तुम्ही जर माझ्या ठिकाणी तुम्ही असल्यात, या माझ्या ठिकाणी जर तुम्ही असल्यात, तुम्ही पण तसेच केले असतात. अरे, जे जे चिडू आता काजार जाता ते स्पिरिच्युअल आसा. तेका पण माहीत हा की अबा, ते पहिले बायलेचे नाव चर्चमधून निघूक जाय. आणि त्याच्यासाठी हांव करत असलेलो हे सगळे. माका तुमची सॅक्रेमेंटची पण काय जरूरत ना. तुमकां सांगता. पण तेका जाय. तुम्ही कितें करतात? परत आमच्या घरात ते 2 झगडी करतात. ह्या घरात झगडीत, त्या घरात ती बोंबलत गेली, पहिली बाहेर बोंबलत गेली, ते कोर्टाचे झाले. आणि तुम्ही ते चर्चमधून त्याचे नाव काढत नात. तुम्ही का देव असात? हां, तुम्ही तर भीक मागून खाऊच जाय तुम्ही. तुमकां त्यांना कळते लोकांचा प्रॉब्लेम किती असा. तुमकां राजा महाराजासारखे सगळे मिळता ॲट डोर स्टेप. म्हणून तुमकां प्रॉब्लेम ना. हां, अरे, लोकांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करात ना तुम्ही. तुमचे नियम असतात ना, ते नियम तुम्ही फ्लेक्सिबल दवरात. तुमकां 16 सेंच्युरीमध्ये तुम्ही किती असले सगळी? तुमचो धर्म कॅथलिक नसलेलो, कुठलं दुसरोच असलेलो. पण तुम्ही आता फ्लेक्सिबल दवरात ना. अरे, ॲज पर न्यू जनरेशन चेंज झालेले असा. पहिले किती असलेले? घोव बायलो चर्चमध्ये काजार झालं की घोव बायलांचे डिवोर्स किंवा अनेलमेंट जायत नसले. आत्ता तरी 10 दिवसात, 5 दिवसात, 7 दिवसात जाता. हां, आणि ते तुम्ही दिवूक जाय. तांकां रावचे ना, एकमेकांना रावचे ना. तुम्ही दिवूक जाय. तुम्ही काय देव आसात? वय, लोकांचे अनेलमेंट दित नात, हे करत नात, ते करत नात. देव आसात तुम्ही? कित्याक करत नात तुम्ही? लोकांचे प्रॉब्लेम करतात, 2-2 वर्षं लावतात. अनेलमेंटसाठी 2 वर्षं पैसे घेतात. ₹7,200 ₹7,200 घेतात, पैसे घेतात. आणि लोकांची वेटिंग करतात 2-2 वर्षं. तुमच्या जर रिलेटिव्हचे हे काम असते, तुमच्या भावाच्या चेड्याचे काम असते, भावाच्या चेडवाचे काम असते, तर तुम्ही केले असतात. कारण तुमका त्याची कळकळ असा. बाहेरच्या लोकांची कळकळ ना. आणि कुणी गाळी दिली का ना, तुम्ही त्यांचं रिव्हेंज घेतात.
देवान माफ केले, ताका टांगलो तरी देवान माफ केले, आणि तुम्ही लोकांकी माफ करत नात. तुमका प्रेस्टीज असा, खूप व्हडले तुमकां सगळें मिळता काय ऑट द डोर स्टेप. तुमकां खरो जर तुमकां का ना प्रिचिंग करूचे असले तर तुम्ही पहिले वॉकिंग करात. एक वरास लोकांच्या घरात सगळ्यांक वचात, काय घरातनी वचात सगळ्यांच्या, आणि पळयात किती प्रॉब्लेम असा, कितके एज्युकेशन झालं लोकांचे, ते पळोवन घ्यात. त्यांना तुमचे डोळे उघडतील. तुमकां कितें सगळें मिळता, तुमकां काय प्रॉब्लेम ना. लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व करूक तुम्ही शिकात. तुमचे नियम, चर्चचे नियम लायतात, लावात तुम्ही पैसे घ्यात, पण लोकांचा प्रॉब्लेम सॉल्व करा. डबल पैसे घ्यात, 7,000च्या ठिकाणी 14-15,000 रुपये घ्यात, पण एक मनशांकी क्लिअर करा. तुम्ही रिव्हेंज घेतात. ह्याने गाळी दिली म्हणून रिव्हेंज घ्यायचे, हे करायचे, तिकडे धाडायचे केस. गोव्यात किती केस धाडूची जरूरत असलेली. तुम्ही काय एलिजिबल बिशप आणि सिंधुदुर्ग बिशप आणि ज्युडिशियल विकार ते काय एलिजिबल नात, केस सॉल्व करू एलिजिबल नात. कित्याक तुम्ही गोव्याक धाडतात, 2-2 वर्साला 3-3 वर्साला होतात, लोकांकी त्रास देतात तुम्ही. हां, कित्याक तुम्ही करतात. लोकांचा प्रॉब्लेम सॉल्व करात. लोकांचे आणि लोकांकी एज्युकेशन द्यात तुम्ही. हे 3 करोडचे 2 करोडचे बिशप हाऊस बांधायचे, हे कित्याक बांधतात तुम्ही. लोकांकी इंजिनियर बनयात त्या पैशात इंजिनियर बनयात. आमचे लोक डॉक्टर तुमच्या पाया पडतील. लोक आमच्या बिशपान आमकां इंजिनियर बनयले, आमच्या बिशपान आमकां हे डॉक्टर बनयले, आमच्या बिशपान नर्स बनयले. लोक पाया पडतील. कित्याक तुमकां जाय हे सगळे राजा महाराजाकडे राहूक जाय. टकली जरा व्यवस्थित दवरात, समजले. लोकांचा प्रॉब्लेम सॉल्व करात. देवाचे असा, देवाचे उत्तर तुम्ही कमी सांगतात. लोकांकी बायबलचे पान बी वाचूक येत ना. तुम्ही किती सांगतात लोकांकी सांगता माफ करात, आणि स्वतः माफ करत ना. गाळी दिले तर गाळी देतील लोक. जर तुम्ही काम ना केलं तर गाळी देतील, आणि तुम्ही सहन करूचे पडतील तुमका. हे ना काय तुमचं बदलो घ्यायचो, त्याचे काजार करूचे ना, त्याचे बालतीम करूचे ना, हे करूचे ना, त्याच्या घरात वचोचे ना, त्याच्या केसाक वचोचे ना. ही तुमची किती नाटकं कसली. त्याने पैसे पट्टी ना दिली तर त्यांच्या घरात वचोचे ना, त्याचे काजार करूचे ना. तुम्ही नियम लावतात, नियम लावात, सगळे करा, काय प्रॉब्लेम ना, पण लोकांचे भले करात. आमचे लोकांकी एज्युकेशन चांगले द्यात. MBA करात, इंजिनियर करात, डॉक्टर करात, नर्सिंग करात, असे चांगले एज्युकेशन द्यात. ॲटलिस्ट गिव्ह द एज्युकेशन. तुम्ही एज्युकेशन द्या तुमच्याकडे असा एज्युकेशन ते तुम्ही द्यात. आमची लोक तुमच्याकडे एवढे एज्युकेशन असा तरी आमची लोक बॅकवर्ड असतात. लज दिसूक जाय तुमका, लज दिसलूच जाईल. लज लोअर लेवलचे काम करतात आमची लोक. काय तुमच्या रूल्स अँड रेग्युलेशनमुळे आमची लोक लोअर लेवलचे कामं करतात. तुम्ही त्यांना सांगत ना खंय ॲडमिशन असा, खंय MBAचे इंजिनिअरिंगच्या ॲडमिशन असा, त्यांना सांगूक जाय अभ्यास कर. तुका ॲडमिशन दिता किंवा जायत ना इंटरनल मॅनेजमेंट कोटाशी दिता, किती दिता, त्यांना लोक हे जातील. चांगले करात तुमका चांगले. आणि हांव तुमका सांगता, तुम्ही लोकांकी इंजिनियर डॉक्टर असे 500 डॉक्टर, 500 इंजिनियर, ॲडव्होकेट 500 असे जर तुम्ही बनवल्यात तर तुमच्या पाया पडतील लोक. तुमका चर्चचे नियम तुम्ही स्टिकअप राहू नकात, फ्लेक्सिबल करात ना तुम्ही. तुमका किती जाय लोकांकी तुमका त्रास दिवचो असा, तुमका कित्याक त्रास दितात. तुमचे लोक पाया पडूक जाय. हा बा आमच्या फादरीन काम केले, आमच्या बिशपान काम केले. एखादो मनीस खोळो असता, त्याने शिवी गाळ घातली, त्यांना माफ करूचे ना. त्याने असे म्हटले म्हणून त्यांचे रिवेंज घ्यायचे, ते गोव्याक धाडायची केस, इकडे धाडायची. कित्याक तुम्ही करतात सगळे असे. हे तुमच्या रिलेटिव्हचे असते, तुमच्या घरातल्या पाहुण्यांचे असते. तुम्ही असे केले असतात सगळ्यांचे, हे केले असते लगेच, आणि हे झातेले हे तुमच्या रिलेटिव्हच्या लोकांचे पण झातेले. तुमका सांगता, जरा विचार करा, आमच्या लोकांचा विचार करा तुम्ही. ओके, बाय बाय, लव यू ऑल, थँक्यू.